श्री गणेशाय नमः. जय जय श्री कृष्ण चंडांशा गोपीनयन सरोज विकाशा सत्यज्ञानचित्प्रकाशा गोकुळवासा गोविंदा. जय जय श्री कृष्ण उदारा निज जन मानस चकोरचंद्रा ब्रह्मानंदा ज्ञानसमुद्रा मायातीता अनंता. जय भवहृदयानंदकंदा प्रेमळ भक्त चातक जलदा पूर्णानंदा पूर्णसुखदा भेदभेदातीत तू. जय जय माया विपिन दहना मधुकैटभारे मुरमर्दना धर्मपाळका सद्गुणवर्धना स्वच्छदानंदा परेशा. जय जय कमळनाभा कमळपत्राक्षा मनमोहना निर्विकल्पवृक्षा मायाचक्रचाळका सर्वसाक्षा दानवशिक्षा कारणा षडगुणैश्वर्यसंपन्ना यशः कीर्ती औदार्य विज्ञाना. जय अरिषडवर्गमदभंजना निरंजना निरुपाधिका हरे अनंतशायी अनंता. पुढे बोले हरिविजय ग्रंथा तुझी लीला जगन्नाथा तूच बोले सर्वही. तिसरे अध्यायी निरूपण गोकुळी गेला मनमोहन वसुदेवास आडवे विघ्न माया जाळपै आले धरिता स्वरूपानुसंधान. आडवे येत माया विघ्न तैसा हरी उदरा येऊन वसुदेव बांधिला मायेने. साधका जो स्वरूप प्राप्ती होतो तव सिद्धी पुढे आडवी येत. सिद्धी संगे परमार्थ सर्व जातो हातीचा. सिद्धीपाठी जो लागला तो दिवसाच चोरी नागविला. आत्मप्राप्ती तयाला कल्पांती ही नवेची. देवाच्या बापाच्या पायी वहली मायेने बेडी ठोकिली. माईक जीव सकळी मुक्त कैसी होते पा. ऐसे दुर्धर हरीची माया तीस कंस गेला आपटावाया. तब ते गेले निसटोनिया नये ते आया सुरासुरांच्या. ब्रह्मादिका पडली माया अटक तेथे कंस काय मशक. लागला कंसासी परमधाक निशी दिवस विसरेना जवळी प्रधान कारभारी. कंस धावेत यावरी अरे तुम्ही माझे सर्व अरी. मज मारू पाहता धोवते सेवकांचे भार. तो हाक फोडी कंसासूर म्हणे अवघेचे दावेदार. मज भोवते मिळाले असो आता गोकुळी चक्रपाणी. पहुडला यशोदेचे शयनी जागी जाहली नंदराणी. निजनयनी अवलोकी यशोदा केवळ ज्ञानकळा. हरिप्राप्ती जाहली तिजला सायासन करिता आला घरा आपण गोविंद. यशोदेचे भाग्यविशेष कवडी देवनी घेतला परिस. कोंडा देवनी कल्पवृक्ष हाता आला निज भाग्ये. धुवण देवनी घेतले अमृत की अजा पालटे ऐरावत. जम्बुक देवनी यथार्थ सिंह घरा आणिला. एके चिंतामणी गोफणीला तो येऊनी अंगणात पडिला. तैसा यशोदेसी लाभ जाहला घरा आला श्रीहरी. यशोदा बैसली उठोन तो सेजे देखिले निधान. अमल दलरा जीवनयन मोहिले मन यशोदेचे. हासेवरी मुख करोनी आपुले चरणींचा अंगुष्ट धरोनी. घाली आपुले वदनी तेज सदनी न समाये. यशोदेसी पुत्र जाहला म्हणोनी धावती रोहिणी आणि गौडनी. आनंद न समाये त्रिभुवनी धन्य राणी नंदाची. द्वारी उभे मंडप केले समस्त ब्राह्मण जवळी आले. कुळींचा उपाध्याय ते वेळे गर्गमुनी धाविन्नला. गोकुळी अवतरला श्रीहरी वाद्ये वाजती अतिगजरी. दाटी झाली नंदद्वारी देव अंबरी पाहती. नंदे करुणी मंगलस्नान पाहो चालिला पुत्रवदन. गर्ग आदी करुण ब्राह्मण त्रिकाळ अज्ञानी पातली. करुणिया पुण्य हवाचन मग पाहे कृष्णवदन. मधुबिंदू मुखी घालोन मधुसूदन तोषविला. श्री वासुदेवाचे वदन पाहता नंद आनंद घन. म्हणे अनंत जन्मींचे पुण्य एकदाची फळाले. 2 लक्ष गोधनी नाना परींची दिव्यरत्ने. विचित्र अलंकार भूषणे वाटिता जाहला नंद तो. अक्षयवाणे घेऊनी धावती नगरींच्या गवळणी. अहेर अलंकारे ते क्षणी गवळी पूजिती नंदाते. मंडित सर्व अलंकारे गवळणी नेसल्या कनकांबरे. पायी पैंजण वाजती गजरे यशोदेच्या गृही जाता. हळदी कुंकुमांची ताटे भरोनी धावताते नितंबिनी. म्हणती धन्य त्रिभुवनी यशोदा देखली समर्थ. एक म्हणती हे बाळ सखे दिसते बहुविशाळ. एक म्हणती त्रिभुवनास घालील पालन हा पुरुषार्थे. एक म्हणती होईल महावीर. एक म्हणती दिसतो उदार. एक म्हणती सहस्रकर उणा तेजासी याचिया. एक म्हणती नखावरोनी
काम सांडावा कुरवंडी करोनी, एक म्हणती ओवाळुनी जाऊ तुझ वरोनी बाळका, एक म्हणती बोलू नका गोष्टी, बाळास लागे लगे दृष्टी, यशोदेने जगजेठी, पुढे ओसंगा घेतला, ज्या ज्या मंदिरी उपजला श्रीपती, केशर कस्तुरीने लिंपिल्या भिंती, आरक्त चांदवे विराजती, मुक्त झालरी भोवत्या, रत्नजडित पलंग, त्यापुढे ठेविला चौरंग, त्यावरी यशोदा श्रीरंग, घेवोनिया बैसली, ओसंगा घेतला चक्रपाणी, श्वेतचामरे करी घेऊनी, ढाळीताती दोघीजणी, यशोदेवरी स्वानंदे, तांबूल त्रयोदश गुणी, विडे देती दोघीजणी, एक पिकपात्र धरोनी, उभी असे जवळीके, कनकांबराची बुंथी, घेऊनी बैसली यशोदा सती, ओसंगा घेतला श्रीपती, आनंद चित्ते न समाये, भोवते वेष्टिले वेदवज्जन, गर्गमुनी पुढे होऊन, पाहे बाळकाचे लक्षण, नयनी वदन विलोकी, जातक वर्णित गर्गमुनी, नंद यशोदा ऐकती श्रवणी, जे श्रवण करिता पापधुणी, होय एकदा सर्वांची, हात पाहुनी गर्ग, म्हणे इंदिरावर श्रीरंग, धन्य यशोदे तुझे भाग्य, न वर्णवे शेषाते, जे क्षीरसागरीचे निधान, जे क्षीराब्धी तनयेचे जीवन, क्षितिधरावरी करी शयन, तो हा निधान पुत्र तुझा, कमलनयन कमलवदन, कमलनाभ कमलभूषण, कमलप्रिय कमलशयन, तो हा पूर्ण पुत्र तुझा, हा उपजला तुझ्या उदरी, परी कीर्ती करील त्रैलोक्य भरी, या सहसती बहुत वैरी, परी नाटोपे कोणा हा, महाविषय स्तन भरोनी, कोणी येईल कामिनी, स्तन पाजिता चक्रपाणी, तीस शोषोनी टाकील, चंडवायू उडवणी याते, घेऊन जाईल आकाशपंथे, मर्दोनिया त्या दैत्याते, विजयी होईल पुत्र हा, अंगावरी येईल गाडा, त्याचाही करील चुराडा, दोन्ही वृक्ष कडकडा, मोडून पडतील यावरी, हा होईल चित्तचोर, गोरस उरो निधी अणुमात्र, ऐकता हसती सकळ विप्र, यशोदानंदा सुखावती, माया चक्रचाळक चक्रपाणी, मोहील अवघ्या गवळणी, यास थोर यमुना जीवनी, महासर्पमय असे, तेथे विजयी होईल आपोआप, आणिक एक बापासी गिळील सर्प, परी तेथेही याचा प्रताप, विशेष वाढेल जननीये, द्वादश योजने महाग्न, ग्रासील हा न लागता क्षण, महापर्वत उचलोन, नखागरीच धरील हा, गोरक्षण करील हा माते, कंसास मृत्यू याचे निहाते, संहारील सर्व दैत्यांते, बंदीची समस्ते सोडविल, गुरुपुत्र गेला मरोन, तो पुन्हा देईल आणून, समुद्रात एक पट्टण, नवे चिरचिर अद्भुत, महादैत्य संहारुणी, वरील मुख्य पट्टराणी, आणिक 16 सहस्रजणी, एकलाचे वर्णिल, 16 सहस्र एकशत, आणिक 8 जणी विख्यात, संतती वाढेल अपरिमित, नाही अंत निज भाग्या, घेईल भक्तांचा कैवार, उतरील धरणीचा सर्व भार, याची लीला गाता सर्वत्र, प्राणीत्रती त्रिभुवनींचे, धर्माघरी उच्चिष्टे प्रीती, काढील हा श्रीपती, होईल भक्तांचा सारथी, लाजचित्ती धरीना, दिवसेंदिवस लीला चरित्र, दावी लगती चित्रविचित्र, निजधामा जाता स्वगोत्र, समागमे नील हा, ऐसे जातक ऐकता श्रवणी, तटस्थ जाहली नंदराणी, तो स्तनपान करिता चक्रपाणी, परतो न पाहे द्विजाकडे, माझी लीला सांगितली सर्वत्र, म्हणून हास्य करी राजीवनेत्र, जो ब्रह्मानंद सर्वेश्वर, लीला कौतुक दावी तो 12 दिवसपर्यंत, सोहळा होतसे अद्भुत, नंदे द्रव्य अपरिमित, वाटिले विप्रा ते धवा, 13वे दिवशी पाळणा, पहुडविला वैकुंठ राणा, श्रीकृष्ण हे नाम जाणा, गर्गे स्थापिले जाणोनी, करिता नाना साधना, नये ब्रह्मादिकांच्या ध्याना, त्यासी घालुनी पाळणा, जो जो म्हणोनी हालविती, वेदशास्त्रा नये आया, भोगींद्र झाला हरीची शय्या, तो पाळणा निजोनिया, लीला जावी भक्तांते, जो पयोब्धी हृदय निवासी, पद्मासेवी पदपद्मांसी, उरगरिपू वहन जासी, पाळनाम त्यासी पहुडविले, जलजनाभ जलजलोचन, जलधिशायी जलदवर्ण,
जय विजय कर जोडून द्वारी उभे जयाच्या सनकादिक सनत्कुमार हृदयी चिंतती निरंतर जे मन्मथ शत्रू ध्येय साचार नारददिका गुह्यजे जे मूळ आदी मायेचे जे पक्व फळ निगमवल्लीचे जे देवतार्चन कमलोद्भवाचे पाळण्यात खेळतसे जो विद्वज्जन मानस मराळ जो वैकुंठींचा वेल्हाळ निज भक्त वरदत माळ नीळ तो पहुडला पाळना जो अनंत गुणसंपन्न अनंत नेत्र अनंत वदन अनंत बाहू अनंत चरण त्यास जो जो म्हणून हालवी जो अलक्षा परंपार जो आदी मायेचा निजवर जो त्रिभुवनाचा आधार जो वंद्य निगमागमा जो विराट वृक्षाचे मूळ बीज जो योगियांचे विश्रांतिशेज जो आदी प्रणवाचे निजकुज तो पाळना पहुडविला जो वेदविद्या चलदिनकर जो ब्रह्मांड नगरीचा स्तंभ थोर जो दानव समर प्रतापधीर पाळना तो पहुडविला अज्ञान गजच्छेदक पंचानन जो माया घोर विपिन दहन जो सर्व आनंद आद्य कारण ब्रह्मपूर्ण श्रीकृष्ण पाळण्या भोवत्या सुवासिनी शांती क्षमा दया उन्मनी उपरती सद्विद्या कामिनी जो ओ शब्दे हालविधी निर्वाण दीक्षा तितिक्षा स्वरूपा स्थिती मुमुक्षा निष्कामना प्रतीती सुलीनता समाधी सद्गती दिला गाती आनंदे परा पश्यंती मध्यमा वैखरी गजरे गाती चारी नारी चारी मुक्ती निर्धारी चहूकोनी तटस्थ घरात मुख्य या सुंदरी इतर बैसल्या बाहेरी जागृती सुषुप्ती नारी त्यास हरी दिसेना असंभावना विपरीत भावना विक्षिप्ता त्यागिता येता जाणा तुर्या दावी शहाणपणा जाणती असे बहुतमी 12, 16, 14 नारी गलबला करीती बाहेरी 64 दाविती कलाकुसरी परी अंतरी प्रवेश नव्हे असो आता सकल नितंबिनी ओटी यशोदेची भरोनी अलंकार वस्त्रे अर्पुनी सदना आपुल्या त्या गेल्या वस्त्रे भूषणे देऊन नंदे बोळविले ब्रह्मण गर्ग गौरविला संपूर्ण वस्त्राभरणी ते धवा गोकुळी अवतरता गोपाळ सकळ वृक्ष सदाफळ धेनू दुभती त्रिकाळ दुग्धतुंबळ वर्षती आधिव्याधी रहित लोक नाही चिंता दरिद्र दुःख शुष्क धरणीस अपार पिको लागले ते धवा अवतरताची रमारमण जग जरा रहित जाहले तरुण विकल्प पाप समून देशधडी जाहले दरिद्री ते जाहले भाग्यवंत मूर्ख ते होती बोलके पंडित कुरूपते जाहले रूपवंत दैदीप्यमान तेजस्वी अवतरता श्रीकृष्ण परब्रह्म निशेष गेले रजतम गौळीया सुकाळ परम स्वानंदाचा जाहला गृही प्रकाशता प्रभाकर मग कैचा उरेल अंधकार गृहस्वामी येताच तस्कर पळून जाती चहूकडे की बोलता ज्ञानवेदांत सकळ मते होती कुंठित की सद्विवेक होता प्राप्त संसार दुःख वितळे पै की प्रवेशता वैराग्य शांती दुष्ट काम क्रोध पडती तैसा अवतरता कमलापती दोष दुष्काळ पळाले असो इकडे मथुरेप्रती दुश्चिन्हे कंसास जाणवती राजद्वारी शुनी रडती विजा पडती सभेवरी महास्फोट होऊनी धरा क्षणाक्षणा कापे थरथरा मेघ पडला नसता धारा शोणिताच्या वर्षताती कंस सभेसी चालिला उगाच मुकुट खाली पडला गेली सभेची सर्व कळा प्रेतवतवीर दिसती आपुले श्री तेलशेंदूर स्वप्नी देखे कंसासूर दिवाभितांचे घोंगाट स्वर दिवसाच कंस आयके उगेच छत्र मोडून पडले कंसा वाटे मरण आले कंस स्त्रियांनी स्वप्नी देखिले महादुश्चिन्न दारुण विधवा स्त्रिया स्वप्नकाळी ओटी भरिती घेऊनी धुळी मंगळसूत्र गळसरी तोडिली काळ पुरुषे अकस्मात नाना विघ्ने देखोनी कंस भयभीत मनी सदा जाळी चिंताग्नी कदा शयनी निजनये प्रधानाशी कंस विचार करी अमुचा वैरी उर्वीवरी अवतरला परी निर्धारी ठाई नपडे शोधिता कोणे ग्रामी कोणे घरी वाळतो न कळे माझा वैरी जो ठाई पाडील निर्धारी त्यासी इच्छिले देईन मी शत्रू जो लहान आहे तो वेगे करावा क्षये दंदशोक लघु म्हणू नये देखताची वधावा प्रणामाजी किंचित आन तो जाळील न लागता क्षण घर जो न पडे मोडून तो बाहेर आधी व्हावे शस्त्राचा धाय जो न पडे
तो आधीच ओढण करावे पुढे. तैसा शत्रू जो न वाढे, तो आधीच घात योजावा. प्रधान म्हणे ते वेळी, जन वदंता ऐसी ऐकिली. वैरी वाढतो गोकुळी, गवळी या घरी म्हणून या. लक्षानुलक्ष गवळणी, गोकुळी असती बाळांतिणी. परी वैरी असे कोण्या सदनी. तोची ठाई पाडिजे, कापट्टे वेशे दैत्य भरवा. धूर्त तार्किके पाठवावा, हरी ठाई पाडोन वधावा. नाना उपाये करोनी, तो महाबळ नामे दैत्य. कंसासी पैज बोलत, मी विप्र होनी त्वरित. पाळती घुतो गोकुळी, कंस बहुत संतोषला. महाबळ दैत्य गौरविला, तो तत्काळ धरी येला. विप्रवेश कापट्ये, धोत्रे कळोत्रे नेसला. यज्ञोपवितरुळे गळा, कापट्य वेश अवलंबिला. हाती पंचांग घेतले, धोत्रे वोळी सरसावी. टिळे वाटे लोकां सदावी, मी ब्राह्मणच हे लटिकेची मिरवी. परी अंतरी कापट्य, लटिका दाखवी आचार. परी अंतरी दुराचार, वृंदावन फळवरीच सुंदर. अंतरी काळ कूट भरी येले, की बकपक्ष याचे शुष्क ध्यान. की धनलुब्धकाचे तत्वज्ञान, की दांभिकाचे भजन. वरी वरी दावी असत्य, स्त्रीलंपटाचे विरक्तपण. की वैश्येचे मुखमंडन, की कोल्हाटियाचे शूरत्व पूर्ण. वरी वरी व्यर्थपै, विश्वासघातक्याचे बोल. वरी वरी दिसती रसाळ, की मैंदाची शांती निर्मळ. वरी धरीच व्यर्थपै, तैसा तो दैत्य महाबळ. वरी वरी जाहला सुशीळ, प्रवेशता जाहला गोकुळ. धूर्त कुटील दुरात्मा, पुसता हे लोकां सकळा. कोणाचे घरी होतो पुत्र सोहळा, तो ते सांगती कृष्णावतरला. नंदाची ये मंदिरी, हरिवंश भागवती पाही. महाबळ विप्राची कथा नाही, शोध करिता सर्वांठाई. नारद पुराणी देखिली, तेथे ही कथा लिहिली जाण. श्रुतीन धरावा आनमान, मुळा वेगळी कथा पूर्ण. सहसाही वाढेना नाना पुराणींचे इतिहास. बोलिला स्वामी वेदव्यास, या लागे कदापि दोष. न ठेवावा ग्रंथाते, असो तो धूर्त महाबळ विप्र. प्रवेशला नंदाचे मंदिर, गवळी करीती नमस्कार. भावे करोनी विप्राते, बैसावया दिधले आसन. केले ब्राह्मणाचे पूजन, यशोदा कृष्णासी घेऊन. स्तनपान करवीत, यशोदा म्हणे ब्राह्मणासी. शुभग्रह पहा कृष्णासी, जन्मकाळाची दशा कैसी. ते आमासी सांगिजे, पूर्वी करगे केले जातक. परमकल्याण शुभसूचक, तुम्ही सांगावे सम्यक. दशा पाहून कृष्णाची, तव तो कापट्ये करून. पंचांग पाहे उकलून, क्षण एकग्रीवा तुकावून. सांगता जाहला ते धवा, म्हणे गर्गादी ऋषीश्वर. सकळ चुकले गुणाकार, सर्वांचे मुळी साचार. कृष्ण उपजला जाणपा, यास उपजता लागले मूळ. हा करील सर्वांचे निर्मूळ, याच्या पायी गोकुळ. निर्दाळेल सर्वही, हा उपजला हो मुळी. करील स्वगोत्राची होळी, तरी तुम्ही सकळ मिळवणी गवळी. लेकरू बाहेर टाका हे, करते माझी नेवणी. जितची पुरावे यक्षणी, तरीच कल्याण तुम्हाला गुणी. निश्चयसी जाणजे, बाळ नवे हा काळ. गिळील तुमचे कुळसकळ, ऐसे ऐकताच वैकुंठ पाळ. काय चरित्र मांडिले, जो सकळ चराचर व्यापक. जो माया चक्र चाळक, जग हाची पट सुरेख. परितंतू देख श्रीकृष्ण, नाना परीचे विचित्रमणी. परी ओविले एकच गुणी, की अनेक तरंग सिंधू जीवनी. परी उदक एकची निर्धारे, की नाना घटी एक दिनकर. की बहुमंदिरे एक अंबर, की एक सुवर्ण नाना अलंकार. तैसा व्यापक श्रीहरी, की नाना मातृकांचा उच्चार. परी त्यात एकची ओंकार, नाना घटांचे आकार. परी मृत्तिका एकची, तैसा श्रीकृष्ण सर्व चित्तचाळक. जो मनोबुद्धींचा प्रवर्तक, तेणे मांडिले हो कौतुक. परमनाटकी श्रीहरी, बाहेर टाकावा बाळ. ऐसे बोलता महाबळ, तो दह्यांचे मडके सबळ. कपाळावरी आदळले, बोलतो उत्तरे अमंगळे. म्हणून लाटणी आवेशली, मुखा माझी उभेची शिरले. कपटियाचा ते धवा, ऐसे कौतुक गवळी पाहती. तव घरातून देव्हारे पाट धावती. उरावरी धडाधडा आदळती, नाही शक्ती पळावया. पाटे वरवंटे मोडती पाय, कपटिया तेथोनी पळो पाहे. बाजही आडवी उभी राहे, वाटनिधी दुर्जना. पाट चौक्या पहारा अरगळा, घण कुदळी कुराडी सबळा. गोवर्यांशी जीव आला, पक्ष्यांसारख्या धावती.
होती मुसळांचे मार. धोत्र फिटोनी गेले समग्र, पंचांग फाटोनी जाहले चूर. जानवे गेले तुटोनी, डोंगणाचे धोत्र गळाले. नागवाची कपटी पळे, पदार्थ तितुके धावती बळे. मार देती दारुण, गवळी हसती सकळ. आमच्या कृष्णासी ठेविला बोल, परी त्याचे फळ तत्काळ. प्राप्त जाहले तयासी, गदगदा हसती गवळणी. अपवित्र बोलिला पापखाणी, जळो जळो त्याची वाणी. 12 झोडिला भगवंते, इकडे कपटी नागवाची पळत. पावला त्वरे मथुरे आत, चळचळा कापत रडत. कंसाजवळी पातला, कंसासी म्हणे तुझा अरी. वाढतो गोकुळा भितरी, तो अनिवार सकळ धरित्री. निर्वैर करील वाटते, थोर मार जो मज बैसला. पदार्थ मात्रासी जीवा आला, हे नव्हे मानवी कळा. तो अवतरला श्री विष्णू, कंसासी म्हणे महाबळ. गोकुळी वाढतो तुझा काळ, तो दिसतो जरी बाळ. परी नाकडे कृतांता, कंसामज वाटते पूर्ण. की जवळी आले तुझे मरण, ऐकता दचकले मन. कंसरायाचे ते धवा, केसरीचा प्रताप ऐकोन. थरथरा कापे वारण, की गरुडाचे ऐकोन स्तवन. उरग चित्ती दचकती, ऐकोनी सौभाग्याची स्तुती. दुर्जन दचके परमचित्ती, की वेदांतींच्या ऐकोन श्रुती. मतवादी भयभीत, दैसाच कंस दचकोन. म्हणे दिसते वर्तमान कठीण, आता वैरियासी शोधून. कोण मारील सत्वर, की व्याधी जो उद्भवन धरी. तो निर्मूळ करावा लवकरी, अग्नी आणि वैरी. धाकुटा म्हणू नये की, लघु म्हणू नये दंडशोक. पुढे दुष्ट विघ्नकारक, तो पूतना येऊनी सम्मुख. पैज बोले कंसासी, क्षणा माझी तुझा वैरी. शोधून मारीन निर्धारी, मी जाणे कपट कळा कुसरी. आज्ञा देई मजा आता, कंस परम संतोषला. उबरवोनी निरोप दिधला, कपट स्वरूप ते वेळा. नटली रंबे सारिखी, पायी ऋण झुणती पैंजण. नेत्री सोगयाचे अंजन, सर्व अलंकारी नटली पूर्ण. परमपापीण पूतना, कंस म्हणे पूतने अवधारी. गावोगावींची बाळके मारी, त्यात सापडेल माझा वैरी. तो तू झडकरी वधिका, आधी पुतना परमचांडाळी. त्यावरी कंसाची आज्ञा झाली, येरीने तेची हृदयी धरली. अतिप्रीतीने ते धवा, आधीच शंख करावयाची हौस. त्यावरी पातला फाल्गुन मास, की राजाज्ञा झाली तस्करास. यथासुखे हिंडावया, आधीच जार दुराचारी. तो स्त्री राज्यात कारभारी, आधीच पैशून्य दुष्ट घोरी. त्यावरी नृपती पाठीराखा, की मदिरा पाजली मर्कटाला. त्यात भूत संचारही जाहला, त्या माझी वृश्चिके दंश केला. तैसे जाहले पूतनेसी, की मद्यपियाने देखिले शिंदीवन. की वमन देखोनी धावे श्वान, की कागक्षत देखोन. अतिसाक्षेपे उकरी पै, तैसी राक्षसी ते अवसरी. गावोगावींची बाळके मारी, प्रवेशताम लोकमंदिरी. न वारिती कोणीच, तीस देखोनी म्हणती. लक्ष्मीच आली की गृहाप्रती, बाळे मारी गुप्तगती. ते कोणास कळेना, ऐसी ते बाळकांची महामारी. प्रवेशली गोकुळा माझारी, स्तनमुखी लाविताच झडकरी. बाळे प्राण टाकीती, महाविषय भरोनी स्तन. प्रवेशली यशोदेचे सदन, यशोदा म्हणे बाळकृष्ण. पहावया आली गोपी हे, पाळण्याजवळी आली पूतना. दृष्टी अवलोके राजीवनयना, ते बाळ लीला देखोनी मना. परमसुख वाटते, नीलवर्ण केशकुरळ. आकर्ण नेत्र विशाळ भाळ, दिव्य पिंपळपान सुढाळ. झगझगीत सतेज, करणी कुंडले तळपती. लघुदंत चौकीचे झळकती, सुहास्यवदन श्रीपती. कंठी शोभती वागनखे, पदक एकावळी मुक्ताहार. तेणे क्षोभला बालदिगंबर, वाकी बिंदली परिकर. तडीत प्राय झळकती, चिमणी बोटे चिमणे हात. चिमण्या मदिरिका लखलखीत, चिमणीच कटी मेखळा झळकत. शूद्रघंटा किणकिणती, पायी पैंजण बाळे वाजती. चरणांगुष्ठ धरिला हाती, वदनी घालून रमापती. चोखी प्रीती करुनिया, तो वैकुंठपती वरिष्ठ. का मुखी घातला चरणांगुष्ठ, तरी चरणी गोडी आहे उत्कृष्ट. ऐसे भक्त बोलती, जेते भक्त चरणी रंगती. गोड म्हणून वाखाणिती, ते गोडी पहावया श्रीपती. जपत होता भूत दिवस, ते गोकुळी फावले स्पष्ट. म्हणवोनी चोखी चरणांगुष्ठ, की स्वचरणींचा महिमा वरिष्ठ.
आबाळ लोक नेणती. जैसे पितयाने अमृतफळ आणिले, ते बाळका हाती दिजले. परी त्याची गोडी त्यास न कळे, वदनी न घाली सर्वथा. तेच फळ पिता चोखिता, बाळ झोंबो निलागे हाता. तैसा हा जगत पितयाचा पिता, गोडी आधी सेवित. गोडीने चरण चोखी श्रीपती, या लागे भक्तांच्या मिठ्या पडती. असो पालखा जवळी निश्चिती, पूतना ते उभी असे. पूतना उचली वनमाळी, स्तन घातला मुखकमळी. परम आवडीने ते वेळी, स्तनपान करी तसे. हाती धरोनिया स्तन, मुखी घाली जगज्जीवन. पूतनेच्या खांद्यावरी जाण, एका हात ठेविला. विष शोषिले संपूर्ण, दुग्धही गेले सरोन. सर्वांगीच्या शिरा ओढून, तुंबडी एकची लागली. पूतनीसी नवल वाटले, म्हणे विष शोषून बाळ वाचले. सर्वांग तिचे कापू लागले, सोडी म्हणे श्रीकृष्णा. गोपाळा गोविंदा श्रीपती, सोडी सोडी कामजप्रती. मी परतो न ये मागुती, या गोकुळा माझी. सावळे गोपाळे माझे आई, सोडी सोडी कृष्णे का नाही. म्हणून मुखाकडे ते समयी, पूतना विलोकी सद्गद. सोडी वेधका वनमाळी, तुझी माता कैची वाचली. धन्य ती यशोदा वेल्हाळी, स्तनपान करवी तू ते. माझा शोषिशी का जीव प्राण, सोडी न ये मी आता परतोन. खाली पडे मूर्छा येऊन, तरी जगज्जीवन सोडीना. सकळ गात्रे शोषिली, पूतना अवलोकी वनमाळी. तव ते मूर्ती सावळी, हृदयावरी विराजे. अवलोकित कृष्णाचे वदन, हृदय बिंबले तेच ध्यान. मुखी करी हरिस्मरण, कृष्णा गोविंदा माधवा. जय जय मुकुंदा मुरारी, पुराण पुरुषा श्रीहरी. माझा भवपाश निर्धारी, छेदी आता विश्वेशा. जो सजल जलदवर्ण, वदन उदार आकर्ण नयन. अवलोकिता सोडिला प्राण, पूतनेने ते धवा. स्थूललिंग कारण महाकारण, हरिणे शोषिले न लागता क्षण. दश इंद्रिय पंचप्राण, शोषी अंतःकरण चतुष्टयासी. अवस्था भोग भोगून स्थानी, संपूर्ण शोषिली जगज्जीवनी. पूतनेचे भाग्यवानावे कवणे, केली धन्य भगवंते. महाभयानक विक्राळ वदन, दंत दाढा भ्यासूर पूर्ण. जिव्हालांब सिंदूरवर्ण, लळलळे मुखाबाहेरी. भाळी चर्चिला शेंदूर, बाबर झोटी भयंकर. की हे ताटकीचा निर्धार, कृष्णावतारी जन्मली हो. नरशिरांच्या रुळती माळा, यशोदेने देखिली ते वेळा. हाक फोडोनी बोलावी सकळा, धावा धावा म्हणतसे. गोळी पातले समस्त, थरथरा यशोदा कापत. महाभयानक प्रेत, राक्षसीचे पसरले. गवळी पाहाती सकळ, तो तिच्या वक्षस्थळी घननीळ. सच्चिदानंद घन निर्मळ, स्तनमुखी धरिलासे. गवळीयाने कृष्ण उचलिला, यशोदेपासी दिधला. अश्रू वाहती मातेच्या डोळा, हृदयी धरोणी स्पंदत. मोठा चुकला गे अनर्थ, कैची राक्षसी आली घरात. मागुती कृष्णवदन पाहत, अश्रू पडती हरिवरी. भ्याला असे लगे श्रीपती, म्हणून आपुले पायींची माती. कृष्णाचे ललाटी लाविती, नवल भक्ती तयांची. एक करीती निंबलोण, एकी कृष्णाचे पाहुनी वदन. म्हणती जाऊ ओवाळून, तुझवरोन डोळसा. भालदोरी करुणी गोरटी, घालिती हरीच्या निजकंठी. दृढ बांधिती रिठे गाठी, होईल दृष्टी म्हणवोनी. श्रीकृष्ण कथा प्रयाग थोर, भाव माघमासी सुंदर. येथे माघ स्नान भक्त नर, त्रिकाळ करीती अनुतापे. की हा हरिविजय ग्रंथराशी, हे आनंदवन वाराणसी. येथे जे होती क्षेत्रवासी, ते कृष्णासी परमप्रिय. जो भीमा तीरविहार, श्री ब्रह्मानंद जगदुद्धार. जो श्रीधर वरद उदार, त्याचे चरित्र परिसा आता. इति श्री हरिविजय ग्रंथ सम्मत हरिवंश भागवत चतुरश्रोते परिसोत. चतुर्थाध्याय गोडः. हरे कृष्णार्पणमस्तु. अध्याय 4 ओव्या 210.